नागपूरमध्ये हॉस्पिटल सुरू करायला फक्त 5 लाख रुपये पाहिजे होते. ते माझ्याकडे नव्हते, म्हणून मग मी दुबईला गेलो. तर आय वॉज शॉक की दुबई ही सोनेरी नगरी बनवणारे हे लोक, आणि त्यांना बेसिक हेल्थ केअर फॅसिलिटीज जर नाही आहेत, दर इज समथिंग सिरियसली रॉंग. बाय दिस टाइम द गव्हर्नमेंट ऑफ UAE हॅज रिकॉग्नाइज माय सर्व्हिसेस. गव्हर्नमेंट मला सांगायला लागलं की डॉक्टर संजय, देर इज अ न्यू एरिया, नो मेडिकल फॅसिलिटीज, गो अँड ओपन अ क्लिनिक देअर. हु इज अ गुड डॉक्टर? चांगला डॉक्टर कोण? एनी डॉक्टर हू डझंट क्युअर बट हील्स यू इज अ गुड डॉक्टर. क्या बात. आत्ता आमचे टोटल 63 फॅसिलिटीज आहेत. क्लिनिक, फार्मसीज, डायग्नोस्टिक सेंटर्स आहेत 2 मोठे, आणि ड्रग स्टोर. त्या आखाताच्या तप्त तेलावर आणि त्या तेलानं आलेल्या व्रणावर जर भारतीय मलम कोण लावत असेल ना, तर ते आपले संजय पैठणकर. हेल्थ इज वेल्थ, हे तर आहेच. पण कधी ना कधीतरी आपल्याला डॉक्टरकडे जावं लागतं, ट्रीटमेंट घ्यावी लागते, औषधं गोळ्या घ्याव्या लागतात, आणि कधी कधी हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट व्हावं लागतं, एखादी सर्जरी करावी लागते. या सगळ्यात आपल्याला भीती असते, ती म्हणजे या सगळ्याची जी किंमत आहे ती दिवसेंदिवस महाग होत चालली आहे. दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंट मेडिकल सर्व्हिस हे आजही भारतामध्ये एक प्रश्नचिन्ह घेऊन येत आहे. ज्या विविध प्रकारच्या चाचण्या करायला लावतात, त्या डायग्नोस्टिक्सच्या किमती आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत. त्याचबरोबर डॉक्टरनं याविषयी विचारलं तर ते म्हणतात हे सगळं करावंच लागतं. याचं कारण मेडिको लिगल इश्यूज हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्याच्यावर उत्तर येतं लगेच, मग डॉक्टरांमध्ये देखील कट प्रॅक्टिस नाही आहे का? आणि त्या कट प्रॅक्टिसमध्ये तुमचा आमचा खिसा कापला जातो, ही तुमची तक्रार असते. कॉर्पोरेट सेक्टरमधले डॉक्टर असतात, ते म्हणतात काय करणार, डायग्नोस्टिक्स आणि सर्जरी सांगाव्या लागल्या, कारण आम्हालाही एका टार्गेटमध्ये काम करायचं असतं, नाहीतर आमची नोकरी धोक्यात येत असते. त्याचबरोबर हे सगळं कशासाठी असतं, तर त्या पेशंटच्या सॅटिस्फॅक्शनसाठी. ते सॅटिस्फॅक्शन दूर दूर तक नजर नाही आहे आता. ही आत्ताची आपली मेडिकलची अवस्था आहे की प्रत्येक पेशंटला असं वाटतं मी फसवला गेलोय, मी नाडला गेलोय. पूर्वीच्या काळी जो असणारा फॅमिली फिजिशियन बरोबरचा एक वैयक्तिक संबंध, नातं होतं, जो एक आदर जिव्हाळा होता, आणि त्याहीपेक्षा सुद्धा एक ट्रस्ट, विश्वास होता, तो आज संपूर्णपणे नष्ट झाला आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हैदराबादमध्ये जन्मलेला एक मुलगा, त्याचे वडील डॉक्टर आहेत, तो मेडिकलचं शिक्षण घेतो आणि आयुष्यात बसलेल्या प्रत्येक परीक्षेत तो पहिला येतो, आणि मग बरंच काही बदलतो. ते नेमकं काय बदलतो हे त्यांच्याशी बोलण्या अगोदर एक छोटीशी झलक पाहूया. तुमच्या समोर बसलेल्या या माणसानी नेमकं अरबस्तानात काय केलंय. When I came to this country in 1988, I had come for a short while. But during this my work of the initial 1 or 2 years, I realized यहाँ पे मेरी ज़्यादा ज़रूरत है. तो मैंने ये सोचा कि क्यों ना यहीं के जो गरीब लोग हैं उनके लिए कुछ किया जाए. We work on the things, don't work on why it can't be done. We work on things how it can be done. My father is very, very passionate about what he does. He is really hardworking. We never had any problem with anything. He will solve all the problems. Nothing comes to us actually. He is what I would call a visionary. Being the owner of this Right Health, still he's very much attached with the ground level. ये इस लेबर के हमें 1000 कैपेसिटी है, 800 आदमी रहता है. राइट हेल्थ से बहुत हेल्प मिलता है, बहुत सपोर्ट मिलता है. राइट हेल्थ का सर्विस जो है अच्छा है, डॉक्टर लोग भी आपका बहुत अच्छा है. यहाँ पे एक्चुअली और भी 4-5 क्लिनिक हैं जिधर में हम लोग जाते हैं, लेकिन राइट हेल्थ इज़ द बेस्ट फॉर अस.
उसका बिहेवियर या उसका जो बात करने का अंदाज है वही आपको आधा ठीक कर देता है. The most important part is you don't heal a person because of money. Health is a fundamental right of an individual. He has changed the face of affordable healthcare. We all are very grateful to work under Dr. Sanjay. Lot to learn from him in terms of healthcare. It's a great honor to work under him. I think all of this put together makes him supremely deserving of the award. हमारे इरादों के इम्तिहान अभी बाकी है, जिंदगी की उड़ान अभी बाकी है. अभी तो नापी है हमने मुट्ठी भर जमी, अभी तो सारा आसमान बाकी है. तुमच्या समोर बसलेल्या व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर संजय पैठणकर. प्रत्येक परीक्षेत तुम्ही शाळा, कॉलेज, MBBS आणि नंतर पहिले आलात. पहिले तर मला सांगा या सक्सेसचा मंत्र काय. आणि अनेकदा असं होतं की परीक्षेत पहिली आलेली मुलं अकॅडमिक्स आणि रियालिटी याच्यामधलं अंतर पार न करू शकल्यामुळे पुढे फेल्युअर बनतात. पण तुमच्या बाबतीत तसं घडलं नाही. काय कारण असेल? Well, I come from a very typical Maharashtrian middle class family. माझे वडील होते ते प्रोफेसर ऑफ पॅथॉलॉजी होते, त्याच्यानंतर डीन झाले 1980sमध्ये. तेव्हा महाराष्ट्रामध्ये UGC स्केल्स नव्हत्या किंवा सेंट्रल पे कमिशन्स नव्हते. आय स्टील रिमेंबर 1980sमध्ये माय फादर्स सॅलरी वॉज अराउंड 4,000 rupees. So we don't belong to an elite class that time, but my father was a medical teacher. टीचर ते असल्यामुळे माझ्या टीचर्सचे एक्सपेक्टेशन माझ्याकडनं खूप वाढलेले होते की डॉक्टर पैठणकर का बेटा है तो देखना चाहिए पढ़ता कैसा है. इट्स बोथ वे. इट वॉज लाइक ए double-edged sword. Those who were knowing my father, they were expecting me to grow, and there were opponents of my father who were trying to pull me down also. To prove myself कि I am a good boy, I am a good student, I used to study more than what was expected from any average student. आणि मेडिकल फील्ड ही मी जी चूज केली होती त्याच्या मागे एक छोटीशी स्टोरी आहे. माझं 12वीचं वर्ष चालू होतं. माझी आत्या म्हणजे वडिलांची बहीण 32 years old, ती उन्हाळ्यामध्ये नागपूरला आली होती. शी ट्रॅव्हल्ड फ्रॉम बडोदा टू नागपूर बाय ट्रेन. आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ती म्हणे मला थोडं बरं नाही वाटत, थोड्या वेळ झोपते. 1-2 उलट्या झाल्या अँड सडनली शी कोलॅप्स अँड डाईड. अँड आय सॉ माय फादर फर्स्ट टाईम गिविंग CPR. अँड इट वॉज व्हेरी शॉकिंग फॉर मी ॲट द एज टू फाइंड somebody very close to you dying in front of you within minutes and we cannot do anything. That day I decided, no, I have to become a doctor. I have to understand हे कसं होत आहे and if I can prevent it, nothing like that. So माझ्या वडिलांची खूप अशी इच्छा होती की मी इंजिनिअरिंगला जावं. I got admission into regional engineering college, पण मी त्यांना रिक्वेस्ट केली की जर मला मेडिकलला नाही मिळाली तर मग मी इंजिनिअरिंगला जाईन. पण फॉर्च्युनेटली मेडिकल कॉलेज नागपूरमध्ये माझं पहिलं नाव होतं, तर मी मेडिकलला गेलो. पण अकॅडमिक्समध्ये तुम्ही एवढे श्रेष्ठत्व सिद्ध केलं होतं की श्रीकांत जिचकरांपेक्षाही जास्त मार्क मिळाले होते. येस. म्हणजे आजही नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये हा रेकॉर्ड आहे. I was first in first MBBS, first in second MBBS, first in final MBBS, and topper in MD medicine. एकूण तुमचा स्वभाव, तुमचा पिंड लक्षात येण्याकरता मी हा प्रश्न विचारतोय. तुमचे जे असंख्य मित्र आहेत नागपुरात, त्यातले एक मित्र म्हणजे नितीन गडकरी. आणि नितीन गडकरींना जशी खवय्याची आवड आहे तशीच ती तुम्हालाही आहे.
काय सांगाल या दोस्तीबद्दल आणि या गोष्टीबद्दल? वेल, माझे आणि नितीनचे संबंध 1970s आहेत. ABVPमध्ये होतो आणि मी मेडिकल कॉलेजमध्ये पॅनल चालवायचो ABVPच्या नावाने आणि लेटर ऑन जनता युवा मोर्चा. आमचे संबंध तेव्हाही म्हणजे जेवढे खिशात पैसे राहतील त्याच्यापेक्षा बेस्ट कुठे खाणं मिळतं नागपूरला हे आम्ही हुडकून काढायचो. आणि नितीनला त्याच्याकडे एक लुना होती ब्ल्यू कलरची. आम्ही दोघं त्या लुनावर हिंडायचो. अँड यू विल बी सरप्राईज की नागपूरमध्ये कोणत्या कोण्यामध्ये कोणचं खाणं चांगलं मिळतं आणि स्वस्तात मिळतं हे आम्हाला माहीत होतं. सो आवर रिलेशनशिप वॉज बोथ पॉलिटिकल रिलेशनशिप ॲज अ फ्रेंड आणि आवर बोथ हॅबिट ऑफ इटिंग टुगेदर द बेस्ट फूड. आणि त्याच्यामुळे आता अजून एक आय एम अ एक्सलंट कुक. आजही दुबईला म्हणजे तुम्ही नागपूरचे बरेच मित्र माझे येतात, त्यांच्या पार्टीज माझ्याकडे घरी 150 ते 200 लोकांचं जेवण मी स्टार्टर्स टू डेझर्ट मी स्वतः घरी बनवतो आणि आजही लोक ते ॲप्रिशिएट करतात की आय एम अ गुड कुक. प्रेक्षको, हा प्रश्न विचारण्याचं कारण डॉक्टर संजय किती चांगले कुक आहेत हे तुमच्यासमोर मांडण्याचा नव्हता, तर जो पुढचा प्रश्न आहे त्याच्यात पहिल्या प्रश्नाचं इंगित आहे. आणि ते म्हणजे कोरोना आल्यानंतर ह्या दोस्तीनी समाजसेवेचं एक रूप घेतलं आणि तुम्ही आणि नितीन गडकरी यांनी मिळून ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स आणि बऱ्याच गोष्टी केल्या. एक लहानपणची तरुणपणातली मैत्री संकटकाळी समाजाच्या काय उपयोगाला येते ते या वरच्या मुलांना सांगा. कोविडच्या सेकंड वेव्हमध्ये विदर्भामध्ये खूपच भयंकर त्रास झाला होता आणि गव्हर्मेंट एजन्सीज वेर नॉट ॲक्टिवेटेड टू दॅट लेवल. कोरोनाच्या पहिल्या फर्स्ट वेव्हमध्ये आय वॉज लीडिंग इन दुबई. दुबईची पहिली कोरोनाची PCR टेस्ट मी केली होती 7 मार्च 2020ला. त्याच्यानंतर आम्ही फोरफ्रंटला होतो. आम्ही दिवसाला 8,000 पेशंट पाहायचो कोरोनाचे तिथे. सेकंड वेव्हमध्ये नितीनने मला फोन केला की संजय वी आर हॅव्हिंग ए ट्रबल, की आमच्याकडे ऑक्सिजन आहे पण सिलेंडर्स नाही आहेत आणि गावामध्ये ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स नाही आहेत. फॉर्च्युनेटली आमचं इक्विपमेंट आम्ही बरेचसे चायनातून इम्पोर्ट करायचो. तर आय हॅड व्हेरी गुड लिंक्स विथ चायनीज पीपल. पण इंडियन गव्हर्नमेंटनी बॅन केलं होतं की चायनाहून डायरेक्टली यू कॅनॉट इम्पोर्ट थिंग्स टू इंडिया. तर आय एअरलिफ्टेड 600 ऑक्सिजन सिलेंडर्स अँड अराउंड 300 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर डायरेक्टली फ्रॉम चायना टू हाँगकाँग टू नागपूर नितीनच्या नावाने. अँड यू विल बी सरप्राईज आम्ही लाखो लोक विदर्भामध्ये वाचवले आहेत. इट वॉज ओनली थ्रू ऑक्सिजन सिलेंडर्स अँड ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स. या समाजसेवेची सुरुवात नेमकी कशी झाली? हा संस्कार हे बाळकडू कुठून आलं? वेल, अगेन DNA. माझ्या आजीचे मोठे भाऊ म्हणजे बाळासाहेब देवरस. सो द DNAs आर कमिंग थ्रू दॅट. तुमच्या मेडिकल प्रोफेशनकडे वळण्याआधी एक प्रश्न विचारतो, म्हणजे नंतर शेवटाला त्याचं उत्तर तुम्हाला पडताळून बघता येणार आहे, म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. हु इज अ गुड डॉक्टर? चांगला डॉक्टर कोण? जो चांगली ट्रीटमेंट देतो का कमी पैसे चार्ज करतो? एनी डॉक्टर हू डझंट क्युअर बट हील्स यू इज अ गुड डॉक्टर. क्या बात है. Cure is not in our hands. Even the only person who can cure is God. We can heal you. And that healing power God has given to us to be His messenger to convey the message to the people. डॉक्टर झाल्यानंतर मुंबईला आलात आणि मुंबईला एका अत्यंत उच्चभ्रू पंचतारांकित अशा रुग्णालयात तुम्ही कम्फर्टेबल सर्व्हिस देत होतात. तुमचं खूप चांगलं नाव झालेलं होतं. त्याचबरोबर काही VVIP पेशंटनाही तुम्हाला ट्रीटमेंट द्यायची संधी मिळाली. कोण होते VVIP पेशंट? काय होता अनुभव? The greatest person was Dhirubhai Ambani.
1985ला त्यांना जो ब्रेन स्ट्रोक झाला होता. आय स्टील रिमेंबर ऑन ए संडे मॉर्निंग मला 8 वाजता मेसेज आला की एक VIP इज बिंग ब्रॉट इन. तो बी अलर्ट, ही इज अ व्हेरी बिग पर्सन, सो कम टू द कॅज्युअलिटी. तर मी कार्डियोलॉजीमध्ये होतो. म्हटलं की मैं काय के लिए कार्डियोलॉजी में हूँ, मैं क्यों जाता हूँ नीचे. पण देन आय वॉज अगेन आस्क्ड की नो यू कम इमिजिएटली. खालती जाऊन पाहतो एक स्ट्रेचर होतं. आय एक्झामिन हिम. मी तर माझ्या बॉसला सांगितलं, म्हटलं डोंट वेस्ट टाईम, ये जाने वाला आहे. कारण की ही हॅड अ मासिव्ह हेमोरेज इन द ब्रेन, ब्लड प्रेशर वॉज 200. CT स्कॅन केलं. CT स्कॅन वॉज व्हेरी बॅड. बट देन माय बॉस सेड नो, यू आर गोइंग टू बी द इंचार्ज ऑफ दिस पेशंट. रूम नंबर 12मध्ये जसलोकला 19th फ्लोअरला ICU मध्ये त्यांना ठेवलं. अँड 24/7 आय वॉज टेकिंग केअर ऑफ हिम. I have never seen a fighter like him. Never in my life. म्हणजे म्हणजे मेडिकल हिस्ट्रीमध्ये एवढं मासिव्ह ब्रेन हेमोरेज झालेला माणूस परत उठून 6 महिन्यामध्ये त्याच्या AGMमध्ये बोलतो, इट इज इम्पॉसिबल. इट टुक 6 months, बट ही रिकवर्ड. आणि त्याची एक गंमत सांगतो तुम्हाला. जेव्हा त्यांना धीरूभाईंना पहिल्यांदा ही बिकेम कॉन्शियस, तर जस्ट आय जोक्ड विथ हिम की आय विल गिव्ह यू बॅक द शेअर ऑफ युअर बॉडी. त्याची लेफ्ट साईड कंप्लीट पॅरलाइज होती. यू विल हॅव टू गिव्ह मी युअर शेअर्स. त्यांनी डोळे हलवले. 6 months लेटर त्यांच्या ऑफिसला मला त्यांनी एकदा बोलवलं की माझं BP चेक करायचं, तू ये. मी गेलो तिथे नरिमन पॉईंटला. आणि ही हँडेड ओव्हर 1000 shares टू मी इन 1986. You gave me back the left side of my body. These are the 1000 shares for you. Another VIP patient whom I could not say was Smita Patil. She was brought in a very, very bad stage. Breach Candila होती. नंतर जसलोकमध्ये तिला ट्रान्सफर केलं. But it was a very, very bad stage. आपण आता धीरूभाई अंबानीबद्दल बोलत आहोत. तुम्ही म्हणाला की आय हॅव नेव्हर सीन अ फायटर लाईक हिम. एखाद्या अशा इलनेसमध्ये डॉक्टरी प्रयत्न एकीकडे असतात, हॉस्पिटलमधल्या सर्व्हिसेस एकीकडे असतात, पण त्या पेशंटची स्वतःची विल पॉवर अँड द डेस्टिनी ऑफ द पेशंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. काय सांगाल? विल पॉवर हॅज टू बी देअर. बरेचदा काय होतं की विल पॉवर ऑफ द पेशंट ॲज वेल ॲज द विल पॉवर ऑफ द रिलेटिव्स. म्हणजे आता बरेचदा आम्ही असं पाहतो की टर्मिनली इल पेशंटमध्ये मिरायकल्स डू हॅपन. मिरायकल्स डू हॅपन. पण you have to give time for the miracles to happen. It cannot be like this the miracles will happen. आणि जोपर्यंत पेशंट स्वतः is not ready to fight, not ready to live, it will be very difficult. Whatever we do, we cannot save the patient. There is very, since you are MD medicine and deal with ICU, there is a very thin line between life and death. There is no line. ती पुसट असते. It's a very, very faded line. You don't know. Somebody who is walking now and falls dead. A greatest example is our Nitu Mandke. Yeah. He was driving with his secretary at 11:30 in the night, and he tells his secretary, I am getting a heart attack. Please take me to the emergency. हिंदुजाला जातो आणि तो स्वतः ट्रीटमेंट सांगतो की मला शॉक द्या, हे द्या, ते द्या. And what happened to him? He has saved thousands and thousands of life. But nothing could happen to him. Yeah. So the line is very thin. Post-COVID, this line नाहीच आहे आता. We hear so many stories. Vaccine घेतल्यानंतर, वॅक्सिनच्या आधी, it's a very different world. So now healthcare can be... Urban stress is also going up. Lifestyles are there. ग्लोबलायझेशनच्या आधी आपल्याकडे कम्युनिकेबल डिसीजेस जास्त वाढलेले होते. म्हणजे TB, कॉलरा असे डिसीजेस. परंतु ग्लोबलायझेशनच्या नंतर कुठले डिसीज वाढले तर ते हार्ट अटॅक, डायबिटीज. इट्स अ लाईफस्टाईल दॅट इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल. हे सगळं इतकं उत्तम चाललेलं होतं मुंबईमध्ये. दुबई कधी आलं? मी 85ला जसलोकला जॉईन केलं आफ्टर पासिंग माय MD. आणि तेव्हा इंडियामध्ये फर्स्ट टाईम एन्जिओप्लास्टी प्रोग्राम सुरू झाला. आय स्टील रिमेंबर वन डॉक्टर मॅथ्यू, त्यांनी आम्हाला हात धरून शिकवलं की एन्जिओप्लास्टी कशी करायची. आणि तेव्हा मी ब्रीच कँडी आणि जसलोकमध्ये काम करायचो. तर दुबईचा एक शेख आला होता ब्रीच कँडीला, आणि त्याची मी एन्जिओप्लास्टी केली.
तेव्हा आमचे बॉस होते डॉक्टर अश्विन मेहता म्हणून, आणि ते ए बी मेहता ते कधी अँजिओग्राफीच्या रूममध्ये यायचे नाही, बाहेर बसायचे, गप्पा मारायचे, चहा करायचे, आम्हाला देऊन द्यायच्या पेशंट. आम्ही अँजिओप्लास्टी केली तर त्यांचा जो मेडिकल डायरेक्टर होता तो म्हणे, यार यू डू सच अ गुड जॉब हिअर, वाय डोंट यू कम टू दुबई, वी डोंट हॅव दिस अँजिओप्लास्टी प्रोग्राम देअर. तेव्हा माझी अशी इच्छा होती खरं तर, कमिंग फ्रॉम द बॅकग्राऊंड आय टोल्ड यू, की 5 लाख रुपये कमवायचे, नागपूरला जाऊन स्वतःचं हॉस्पिटल सुरू करायचं अँड आपल्या नागपूरच्या लोकांची सेवा करायची. ते 5 लाख रुपये कमवायला मी दुबईला गेलो. दे ऑफर्ड मी अ जॉब दॅट यू कम टू दुबई. कारण की जसलोकमध्ये माझा पगार 1,500 रुपये होता 1985-86ला. जेवण खाण फ्री होतं, राहणं फ्री होतं, पण 1,500मध्ये काय होणार? मला 5 लाख रुपये पाहिजे होते. तेव्हा नागपूरमध्ये हॉस्पिटल सुरू करायला फक्त 5 लाख रुपये पाहिजे होते. ते माझ्याकडे नव्हते, म्हणून मग मी दुबईला गेलो. अँड देन रेस्ट इज अ स्टोरी. एक 5 लाख कमवायला गेलेला एक तरुण तिकडे आयुष्यात रिलोकेट व्हायचा निर्णय घेतो. हा जर्नी कसा काय झाला? काय झालं, मी दुबईला गेल्यानंतर कार्डिओलॉजी सेटअपमध्ये काम करत असताना माझ्याकडे एक पेशंट आला. मी फक्त कार्डिओलॉजी पेशंट पाहायचो. तर 3 वाजता एक पेशंट पाहून मी परत चाललो असताना एक व्हीलचेअरवर पाकिस्तानी मुलगा, 25 वर्षाचा मुलगा, त्याला ढकलत कोणीतरी बाहेर नेत होता. तर मी सिस्टरला म्हटलं की सिस्टर ये पेशेंट को क्या हुआ? तो मैंने, आपका पेशेंट नहीं है, नथिंग टू डू विथ कार्डियोलॉजी, उसके पेट में दर्द है, उसको इंजेक्शन दिया है, उसको बाहर भेज रहे हैं हम लोग. तो आई सेड टू हर, मतलब मॅडम आय डोंट थिंक आय एम व्हेरी हॅपी विथ द पेशंट. कारण की त्याचा लुक जो होता, ही वॉज टोटली टायर्ड, पेल, घाम येत होता. म्हटलं समथिंग इज रॉंग सिरियसली. म्हणून मी त्याला रिक्वेस्ट केली 3 वाजता पहाटे की तिचा ECG कर त्या पेशंटचा. ती सिस्टर ओरडायला लागली, ऑल यू पीपल थिंक ओनली इन वन लाईफ ऑफ कार्डिओलॉजी, दिस इज नॉट कार्डिओलॉजी पेशंट, आय एम नॉट गोइंग टू डू द ECG. म्हटलं कॅन आय रिक्वेस्ट टू हॅव एन ECG? अँड अनफॉर्च्युनेटली तिने ECG केला आणि त्याला हार्ट अटॅक होता. 25 वर्षाचा मुलगा. त्याला इमर्जन्सी ॲडमिट करून त्याची अँजिओप्लास्टी केली. आणि मग मी 2-3 दिवस त्याला सांभाळत होतो. तर मी त्याला हिस्ट्री घेतो. तर 3 दिवसापासून त्याला चेस्ट पेन होत होतं. तर म्हटलं 3 दिवस झाले तुला चेस्ट पेन होत आहे, तू कसं सहन करतोय? तो म्हणे अंजायना. या 3 दिवस झाले मला चेस्ट पेन होत होतं, पण मी लेबर कॅम्पमध्ये राहतो. तर दुबईला आत्ताही पहिली लेबर वसाहती आपल्या गावाच्या एकदम दूर राहायच्या, अँड दे आर कॉल्ड ॲट लेबर कॅम्प. तिथे राहतो, तिथून ट्रान्सपोर्टेशन नाही आहे. म्हटलं तू हे दुखणं सहन कसं केलं? म्हणे मी आईस कोल्ड वॉटर पित होतो तर माझं दुखणं कमी झालं. तर आय वॉज शॉक की दुबई ही सोनेरी नगरी बनवणारे हे लोक, आणि त्यांना बेसिक हेल्थ केअर फॅसिलिटीज जर नाही आहेत, दॅर इज समथिंग सिरियसली रॉंग. तर त्याला डिस्चार्ज केल्यानंतर मी स्वतः त्या एरियात गेलो. तिथे पाहिलं तर त्या एरियामध्ये इवन 4 व्हील ड्राईव्ह जाणं कठीण होतं, रस्ते नव्हतेच. सँडमधून 4 व्हील ड्राईव्ह काढत मी तिथे गेलो. तर 1.5-2 लाख लोक राहायचे त्या लेबर कॅम्प एरियामध्ये, आणि नो बेसिक फॅसिलिटीज वॉज अवेलेबल. इट्स वर्स दॅन धारावी. आय नो, आय हॅव सीन दॅट. तर मग मी विचार केला की अरे हे लोक, दिस इज द प्रॉब्लेम की ह्यांचे फॅसिलिटीज नाही, आणि दीज आर द पीपल हू आर रिअली बिल्डिंग दुबई. तर देन आय थॉट की नो, आय हॅव टू डू समथिंग टू गिव्ह सर्व्हिस टू दिस पीपल. आता तुम्हाला कळलं असेल, मगाशी जो मी त्यांच्यावर जो समाजसेवेचा संस्कार झाला, तो प्रश्न का विचारला असेल. ते बीज अंकुरून त्याचं वृक्षात रूपांतर झालं. फक्त त्याला नागपूरची माती नव्हती, तर दुबईची वाळू होती. वा. मग तिथे त्या रिमोट एरियामध्ये काय आहे की दुबईला अशा रिमोट एरियाजमध्ये तुम्हाला कमर्शियल ॲक्टिव्हिटी अलाउड नाही आहे, कारण की दिस आर ऑल लेबर कॅम्प ॲक्टिव्हिटीज. तर मी स्पेशल परमिशन काढली गव्हर्नमेंटकडनं की बा इथे काहीच सेवा नाही आहे, तर लेट मी गो अँड स्टार्ट सम माय क्लिनिक. आणि मला परमिशन मिळाली. माझं 1993 पहिलं क्लिनिक त्या लेबर कॅम्पमध्ये इस्टॅब्लिश केलं. पण हे करत असताना तुम्ही काम करत होतात? मी गव्हर्नमेंटमध्ये काम करायचो, आणि तेव्हा तिथे दोन्ही कसं सांभाळलं? मी सकाळी 7 ते 3 गव्हर्नमेंटमध्ये काम करायचो. संध्याकाळी 4:30 ते 10:30-11पर्यंत माझ्या क्लिनिकमध्ये फ्री लोकांना ट्रीटमेंट करायचो. तेव्हा मी 10 दिरहममध्ये पेशंट पाहायचो, आणि इन्क्लुडिंग मेडिसिन.
1990sमध्ये इंडियन मेडिसिन वॉज अवेलेबल इन दुबई बाय किलोज. पॅरासिटामॉल वॉज 50 रुपये किलो, अँटीबायोटिक वॉज 100 रुपये किलो, आणि हे किलो आम्ही मेडिसिन घेऊन या गरीब लोकांना 10 दिरहममध्ये कंप्लीट ट्रीटमेंट द्यायचो. आणि 3 महिन्यामध्ये माझ्याकडे 100 पेशंट येणं सुरू झालं. खूप दुरून यायचे पेशंट्स आणि ठीक व्हायचे. तर त्यांना एक ट्रस्ट डेव्हलप झाला की ह्या क्लिनिकमध्ये आपण 10 रुपयामध्ये जर जाऊन खर्च केले तरी आपल्याला ट्रीटमेंट पूर्ण मिळते, लॅब इन्व्हेस्टिगेशन्स होत नाही आणि रिलीफ इमिजिएटली मिळतो. तर जसं जसं दुबई वाढत गेलं तसं तसं दुरून लोक यायचे की सर हमारे एरिया में क्लिनिक खोलो, सर हमारे एरिया में क्लिनिक खोलो. By this time, the government of UAE has recognized my services. Government मला सांगायला लागलं की डॉक्टर संजय, there is a new area, no medical facilities, go and open a clinic there. आमच्याकडे गव्हर्मेंट आपलं दुबईमध्ये हेल्थ इन्शुरन्स आलं 2010मध्ये. तोपर्यंत ऑल लेबरर्स वेअर पेईंग फ्रॉम द पॉकेट. त्यांची 600 दिरहम त्यांची महिन्याची सॅलरी होती. मी 10 दिरहममध्ये पेशंट ट्रीट करायचो आणि 2010पर्यंत हे आम्ही चालू ठेवलं. मग 10मध्ये हे इन्शुरन्स आलं. इन्शुरन्स आल्यानंतर त्याच 10 रुपयाचे मला 25 रुपये इन्शुरन्सने देणं सुरू केलं. उलटं झालं ते. माय चार्जेस वर व्हेरी लो, बट द गव्हर्नमेंट हॅड सेट लेवल ॲट 25 दिरहम्स. आता मला 25 रुपये मिळतात. पैसे कमवणं हा उद्देश नव्हता तुमचा? कधीच नव्हता. सी, एक तर द सफरिंग वॉट यू सी इन अ पेशंट, अँड द सेकंड इज ऑलवेज रिमेंबर इट इज नेव्हर one person dying, it's a family dying around him. क्या बात है डॉक्टर, क्या बात है. काय होतं, क्या बात. हा जो लेबर येतो ना इंडिया, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, अरब कंट्रीजमधून लाखो रुपये देऊन तो विजा घेऊन येतात. बरेच लोक आपला घरदार विकतात, शेती विकतात, सोनं विकतात आणि एक स्वप्न घेऊन तिथे येतात. त्यांना बेसिक हेल्थ केअर जर नाही मिळाली आणि बिकॉज ऑफ सम रिझन दे बिकम हँडिकॅप ऑर दे डाय. इट्स नॉट वन पर्सन डाईंग बिकॉज देर आर फॅमिली मेंबर्स बॅक होम हू आर डिपेंडंट ऑन दिस इन्कम. द होल फॅमिली डाईज. हे फार कॉमन आहे. पण दुबईत येणारा जो लेबर क्लास आहे आपल्या सगळ्यांना चमकती दुबई आपण पाहिली असेल, शॉपिंगची दुबई पाहिली असेल, बुर्ज खलिफाची उंची पाहिली असेल, तिथल्या वेगवान लिफ्ट पाहिल्या असतील, परंतु जेवढी लिफ्ट वरती जाते तेवढा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स किती खाली गेलेला आहे हे मात्र आम्हाला दिसत नाही. ते दुरुस्त करायचं काम हा माणूस करतोय. दॅट्स द ब्युटी ऑफ इट. नाही, इट्स अ व्हेरी सिम्पल फॉर्म्युला. पिरॅमिड आहे, पॉप्युलेशन पिरॅमिड आहे, जे खालच्या लेवलला सगळ्यात जास्ती लोक आहेत, बॉटम ऑफ द पिरामिड, आणि त्या खालच्या लेवलच्या लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करायला कोणी तयार नाही आहे. ॲज यू गो टू द टॉप ऑफ द पिरॅमिड देर आर हंड्रेड्स ऑफ पीपल गिविंग 5 स्टार सर्व्हिस. या गरीब लोकांना ज्या सर्व्हिसेस द्यायच्या आहेत, इवन गेटिंग स्टाफ वॉज डिफिकल्ट इनिशियली. मला गरीब म्हणजे या लेबर क्लॅम्पमध्ये कामं करायला नर्सेस नव्हत्या मिळत, डॉक्टर्स नव्हते मिळत, मला स्टाफ नव्हता मिळत. एव्हरीबडी वॉन्ट्स टू वर्क इन अ 5 स्टार हॉटेल, बट दॅट वॉज नॉट अवर कंडिशन. त्याच्यावर प्रश्न विचारणार आहे, पण त्याच्या आधी एक प्रश्न असा आहे की हे सगळे जे लेबर येतात भारतातून जे येतात ते आयदर बिहारी, उत्तर प्रदेश, तेलगू, स्मॉल पोर्शन ऑफ तमिळ, केरळी येतात, पण त्यांचे व्यवसाय वेगवेगळे आहेत. ते आर टे हायर ॲक्लॉन इन दी होल पिरामिड. आणि काही हरियाणाचे लोक मला दिसलेली आहेत तिकडे. त्याचबरोबर पाकिस्तानी आहेत. पाकिस्तानमध्ये पख्तूनमधले वेगळे आणि सिंधमधले वेगळे. त्याचबरोबर म्यानमारमधली लोक आहेत, बांगलादेशमधले वेगळे, अफगाणमधले वेगळे. ह्या सगळ्यांच्या भाषा, संस्कृती हे सगळं वेगळं. आणि तुम्ही तर शुद्ध मराठी माध्यम सरस्वती भुवनमध्ये शिकलेले, फार तर हिंदी, मराठी आणि इंग्लिश. हाऊ डिड यू कम्युनिकेट विथ युअर पेशंट्स? मोस्ट ऑफ दिस पेशंट आयदर दे स्पीक हिंदी और उर्दू. अरेबिक स्पीकिंग फार पेशंट नाही आहेत तिथे. पण मी जेव्हा जसलोकला होतो आमच्याकडे खूप अरब पेशंट यायचे आणि त्यांची अँजिओग्राफी करताना मला त्यांना इन्स्ट्रक्शन द्यावे लागायचे. त्यामुळे मी इथे असतानाच मी अरेबिक शिकलो होतो.
आणि जेव्हा मी दुबईला हॉस्पिटलमध्ये काम करायला गेलो, इट वॉज ओनली मेंट फॉर अरब पेशंट्स. तर सगळ्यात पहिले शिव्या शिकलो. म्हणजे तो मला काय शिव्या देतोय हे मी पहिले शिकून घेतलं. तर त्याचा रिप्लाय आहे, त्याच्याहून मोठी शिवी मी द्यायचो. त्यामुळे मला अरब पेशंट असे घाबरायचे की अरे वो गाली देने वाला डॉक्टर है. मतलब मैं गाली नहीं देता हूँ, तुमने यदि मेरे को गाली दी तो उसकी 1 स्टेज गाली मेरे को आती है. आई एम टेलिंग यू दैट. पहिलं क्लिनिक कोणत्या साली काढलं म्हणला? 1993. 93. 1993 साली काढलं आणि आज आपण 2025 मध्ये बोलतोय. किती क्लिनिक झाले आहेत? आत्ता आमचे टोटल 63 फॅसिलिटीज आहेत. क्लिनिक, फार्मसीज, डायग्नोस्टिक सेंटर्स आहेत 2 मोठे आणि ड्रग स्टोअर. पण मग अशी तुमच्यासारखी समर्पित भावनेनं वेळेकडे न बघणारी आणि मिळणाऱ्या परताव्याच्या पैशाचा विचार न करणारी एवढ्या मोठ्या प्रमाणात डॉक्टरांची संख्या कुठून आणणार? पहिल्या दिवशीपासून म्हणजे यू विल बी सरप्राइज, एव्हरी क्लिनिक ऑफ माइन इज डिझाइन्ड बाय मी. आय एम अ आर्किटेक्ट, आय एम अ इंटिरियर डिझायनर, आय एम अ क्लीनर, आय एम अ प्लंबर, एव्हरीथिंग आय हॅव लर्न. कारण की माझ्याकडे पैसे नव्हते क्लिनिक सुरू करायला, टू बी व्हेरी फ्रँक. माझी सॅलरी आणि माझ्या बायकोची सॅलरी, आम्ही दोघेही गव्हर्नमेंटमध्ये काम करायचो. 27 तारखेला आमची सॅलरी यायची, 28ला आमचा बँक बॅलन्स वॉज 0. जे काही मी कमवलं ते या लोकांच्या सेवेसाठी घालत होतो. तर काटकसर करणं हे आपला महाराष्ट्रीयन लोकांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. तर प्रत्येक गोष्ट मी काटकसरीने, म्हणजे इंटिरियर कसं करायचं, हे करायचं, सगळं मी शिकलो. तर एव्हरीथिंग इज डिझाइन्ड बाय मी टुडे ऑल्सो. आणि मी पहिलेपासून पाहिलं की मला स्टाफ लेबर कॅम्पमध्ये काम करायला मिळत नाही, कारण की सी दे आर नॉट क्लीन पीपल, बट वी हॅव टू टीच देम. सो दे आर ह्युमन बिंग्स. तर फ्रॉम द डे 1 आय मेड एव्हरीबडी अ पार्टनर इन टू माय बिझनेस. माझा रिसेप्शनिस्ट, माझे नर्सेस, माझा टेक्निशियन, माझे डॉक्टर, माझे फार्मसिस्ट, एव्हरीबडी शेअर्स a small amount of profit what is generated by us. So we retain the best of the staff, dedicated staff. आज मला सांगावं लागत नाही लोकांना की अरे काम करा. The more they work, the more income they generate. आणि आम्ही कोणालाही इन्कमवर इन्सेंटिव्ह देत नाही. We give the incentive based upon the total number of patient that they see. So total number of patient are satisfied. जर मी त्यांना आज म्हटलं की तुमच्या रेव्हेन्यूवर देऊ, प्रत्येकाला ब्लड टेस्ट लिहितील, तर आमच्याकडे मिनिमम ब्लड टेस्ट, मॅक्सिमम सॅटिस्फॅक्शन हॅज गिवन माय फॉर्म्युला ऑफ वर्क. पहिल्या क्लिनिकमध्ये काम करणारी किती लोक अजून टिकून आहेत? सगळे आहेत, सगळे आहेत. पण असाही अनुभव असेल की एखाद्या डॉक्टरला हे तुमचं वर्क कल्चर मान्य झालं नसेल, अशा वेळी काय करता? नाही, वी शेक हँड. झेपलं नसेल किंवा नाही, यू विल बी सरप्राईज. 3 साताऱ्याहून 1 आणि पुण्याचे असे 2 डॉक्टर्स आले होते. हे काटकसरीचं तुम्हाला सांगतो की आय मॉनिटर एव्हरीथिंग. म्हणजे इवन टिश्यू पेपर किती खर्च होतो हे मी कॅल्क्युलेट करून ठेवलं होतं. तर एका क्लिनिकमध्ये भरमसाठ टिश्यू पेपर चालले होते. तर मी नर्सला विचारला, हेड नर्सला म्हटलं वाय टिश्यू पेपर्स आर बिंग यूज्ड. तो म्हणे सर आप आ जाइए, ये क्लिनिक में आप जाके बैठो. तर तिथे आपला पुण्याचा एक डॉक्टर होता. तो मास्क घालायचा, टोपी घालायचा. तेव्हा प्री कोविड, म्हणजे आय एम टॉकिंग अबाउट इन 1995-96. ग्लोव्ज घालायचा आणि टिश्यूने पेशंटला पाहायचा असं असं. आय वॉज शॉक्ड की तू ग्लोव्ज घातले ठीक आहे, यू वॉन्ट टू प्रोटेक्ट युअर सेल्फ, पण वाय टिश्यू? स्टेथोस्कोपवर टिश्यू लावून मग तो अस्कल्टेट करायचा. म्हटलं दिस वॉज शॉकिंग. तर मी त्याला विचारलं काय, म्हटलं हे असं काय? नाही सर म्हणे ते आंघोळ करत नाही म्हणे, चांगलं नाही वाटत त्यांना हातावर. म्हटलं तू ग्लोव्ज घातलेले आहेत. आय टर्मिनेटेड हिम ऑन द स्पॉट. इफ ही डझंट हॅव ए व्हॅल्यू फॉर अ पुअर पर्सन, आय हॅव नो व्हॅल्यू फॉर दॅट डॉक्टर. आय हॅव नो व्हॅल्यू फॉर दॅट डॉक्टर. सॅल्यूट. आजच्या दिवशी माझ्याकडे जवळजवळ 250 डॉक्टर्स आहेत. टोटल 850चा स्टाफ आहे. ऑल आवर सॅलरीज आर डिस्ट्रीब्युटेड बिफोर फर्स्ट अँड एव्हरीबडी गेट्स अन इन्सेंटिव्ह ऑन वॉट एव्हर प्रॉफिट वी जनरेट.
सो दे आर सो हॅपी की म्हणजे मला कोणाला काढायचं असेल तर मला खूप विचार करावा लागतो ह्याला काय कारण सांगावं म्हणून. इट्स व्हेरी डिफिकल्ट अँड आवर सॅलरीज आर मच मोर बिकॉज ऑफ द इन्सेंटिव्ह मच मोर दॅन इवन अ 5-स्टार हॉस्पिटल गिविंग द सॅलरीज. आता एकीकडे 10 आणि 25 डिरॅम फी लावायची आणि दुसरीकडे पंचतारांकित हॉटेलापेक्षा सुद्धा डॉक्टरांना जास्त पगार द्यायचा, याच्या मागचं बिझनेस मॉडेल आपण समजून घेणार आहोत. पण त्याच्या आधी एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह गव्हर्नन्स इश्यू आहे. गरीब मायग्रंट लेबरना मेडिकल सर्व्हिस पुरवणं ही जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची, दुबई सरकारची की त्या गरीब बिचाऱ्या लेबररची? ऑफिशियली 2010 पासून जेव्हा मेडिकल इन्शुरन्स आला आहे तर इट इज मॅन्डेटरी की तुम्ही जेव्हा जॉब विजावर येता तुम्हाला इन्शुरन्स करणं कंपल्सरी आहे. पण कसं असतं की तिथे 550 दिरममध्ये ते इन्शुरन्स होतं विच इज इक्विवलंट अराउंड 12,000 रुपीज विच कवर्स OPD अँड IPD. पण अगेन मॅनेजमेंट डिसाइड्स की नाही वाय वी शुड गिव्ह ऑल सर्व्हिसेस टू दिस पुअर पीपल. मग त्याच्यामध्ये काटकसरी करतात. त्याच्यामुळे द रिअल सफरर इज दिस पुअर मॅन. जबाबदारी कंपनीची आहे ज्यांनी त्याला विजा दिलेला आहे अँड गव्हर्नमेंट मॅन्डेट्स इट की तुम्ही त्याचं इन्शुरन्स काढ. यू विल बी सरप्राईज आजही दुबईमध्ये 70% पीपल आर इन्शुअर्ड, 30% आर स्टील नॉट इन्शुअर्ड. And the insurance, though it is a mandatory from the government to the employer, it never happens. It never happens. दुबईमध्ये जर कायद्याची अंमलबजावणी होत नसेल तर मला तुम्ही सांगा तिथलं सरकार करप्ट आहे, लिथार्जिक आहे असं नाही म्हणायचं? नाही नाही. सी हे ज्या कंपनीज आहेत मोठ्या मोठ्या, सी द होल वर्ल्ड हॅज गॉन टू टर्मॉईल, फायनान्शियल इम्प्लिकेशन. आणि हा जो खर्च वाढलेला आहे लेबर क्लासचा, आय एम नॉट जस्टिफाईंग दॅट द गव्हर्नमेंट इज रॉंग. ह्यांनी मॅन्डेटरी केलेलं आहे पण त्यांनी 100% तो लॉक नाही लावलेला आहे. अबुधाबीला यू कॅन नॉट एंटर द सिटी विदाउट ए हेल्थ इन्शुरन्स. दुबईमध्ये थोडं रिलॅक्सेशन ह्याच्यासाठी दिलं आहे की दुबईमध्ये बरीचशी मायग्रंट पॉप्युलेशन येते विच आर कमिंग ऑन फॉर टेम्पररी जॉब्स. 3 महिने 4 महिने 6 महिने प्रोजेक्ट संपला ते परत जातात. सो दे कुड नॉट मेक इट मॅन्डेटरी की जो कोणी त्या लेबरमध्ये विजावर येईल त्याला हेल्थ इन्शुरन्स करेल. आता यू विल बी सरप्राईज, मागच्या वर्षी आमच्याकडे 26 मिलियन व्हिजिटर्स होते. ऑल व्हिजिटर्स इट इज मॅन्डेटरी टू हॅव अ ट्रॅव्हल इन्शुरन्स. एखादा व्यवसाय चालू करायचा, तो असा एक्सपांड करायचा, इतक्या मोठ्या प्रमाणात सगळीकडे मेडिकल सेंटर्स काढायची, या सगळ्याला एक भांडवल लागणार. मग हे भांडवल पतपुरवठा कुठून केलात आणि या सगळ्याला गव्हर्नमेंट सँक्शन्सही लागणार. गव्हर्नमेंटचा तुमच्याकडे बघायचा दृष्टिकोन काय होता? काल काय होता, आज काय आहे? मी सांगितलं पहिला माझं काही सेविंग होतं म्हणजे माझ्या आणि माझ्या बायकोचा पगार आम्ही ह्याच्यामध्ये टाकायचो. आजपर्यंत आता 35 वर्ष झाले मला, मी आजपर्यंत एकही रुपया कोणत्याही बँककडनं लोनवर घेतलेला नाही आहे आणि आजपर्यंत एकही पैसा मी कोणाकडनं मागितला नाही आहे. जे काही माझे पैसे होते, माझं सेविंग होतं किंवा या प्रॉफिटमधला फायदा, तर इफ यू गो ऑन द हिस्ट्री, मी 4 क्लिनिक एकदम सुरू नव्हतो करत. एक क्लिनिक स्वतः जायचो, आय यूज टू विजिट दॅट एरिया, त्यांची रिक्वायरमेंट पाहायचो, लेबर्सला बोलवायचो, भेटायचो. आय यूज टू विजिट दॅट प्लेस ऑन द डिफरंट टाईम ऑफ द डे, डिफरंट डेज ऑफ द वीक, डिफरंट डेट्स ऑफ द मंथ and try to get the maximum information but not depending on my marketing team and the location ठरवायचो. माझा प्रोजेक्ट जर 3 महिन्यामध्ये जर प्रॉफिटेबल नाही झाला तर माझ्याजवळ खिशामध्ये पैसे नव्हते. सो माय ऑल प्रोजेक्ट्स वेअर विदिन 3 months मेक प्रॉफिटेबल अँड इट वॉज सेल्फ रनिंग, रिमोट कंट्रोलवर चालायचे. मला सांगा 25 डिरॅम किंवा त्याच्या आधी 10 डिरॅममध्ये आणि त्यात तुम्ही फार्मसी पण देणार, कसं काय प्रॉफिट बनवू शकता विथ सो मच हाय सॅलरीज? सिम्पल फॉर्म्युला, मायक्रो प्रॉफिट्स अँड व्हेरी हाय व्हॉल्यूम. आज आम्ही दिवसाला 4,000 पेशंट पाहतो. क्लिनिकमध्ये 4,000 पेशंट असतात. 7,000 पेशंट आमच्या फार्मसीला व्हिजिट करतात. 2,500 पेशंट माझ्या लॅबमध्ये व्हिजिट होतात. So if you calculate, even if I get
$1 per person, at the end of the day, I have already made $15,000 for myself. So it's a very, very micro profit, and you'll be surprised, हा जो माझा formula आहे, is being used in very different universities of the world as a micro profit and high volume turnover, the most sustainable during all the financial crises in the world. And it has been very successful, implemented, especially in developing countries. तुमच्या बिझनेस मॉडेलमध्ये तुम्ही पेशंटला तपासून पैसे तसे कमवत नाही आहात. इफ आय एम करेक्ट, इफ आय हॅव अंडरस्टूड युअर बॅलन्स शीट करेक्टली, यू मेक मनी अँड रिझनेबल मनी, नॉट प्रचंड पैसा नाही, परंतु तुम्ही डायग्नोस्टिक्स आणि फार्मसीमध्ये पैसे कमवता. दॅट्स युअर इन्कम. हाऊ डू यू मेक मनी? नो, इवन डायग्नोस्टिक्समध्ये सी कसं आहे की कोणत्याही क्लिनिकमध्ये जा, पहिले गेल्याबरोबर तुम्हाला विचारतात व्हॉट इज युअर इन्शुरन्स. द मुमेंट यू टेल युअर इन्शुरन्स, ते तुम्हाला एक प्रिंट कॉपी देतात की हे 20 टेस्ट करून या. आमच्याकडे इफ समबडी इज डुईंग एक्स्ट्रा टेस्ट, आय क्वेश्चन द डॉक्टर, सो वी डोंट डू एनी एक्स्ट्रा टेस्ट. आमच्याकडे जो मला मॅक्सिमम फायदा होतो माझ्या बिझनेसमध्ये इज थ्रू फार्मसी. अँड द रिझन इज दुबईमध्ये all prices of the pharmacies are regulated by the government, and we cannot give even 1% discount in the pharmacy because of that. And the margins offered in pharmacy, you'll be surprised, कारण की माझा जो सेल आहे इज जो ये इंडियन रुपीजमध्ये 20 crores पर मंथचा सेल आहे आमचा. We get 50% gross profit in medicines in Dubai. Imagine gross profit. So net profit जरी काढला तरी आजही some of my clinics are in loss. कारण की we cannot, I don't want them to charge more than 25 dirhams. I don't want to do any blood क्लिअर test. आहात की 25 दिरहामपेक्षा 25 वर्षापूर्वी जी रक्कम घेत होता तीच आज घेणार? आज घेणार. I'll tell you काय झालं. एका क्लिनिकमध्ये असताना एक पेशंट आला आणि आमचे रेंट्स भयंकर वाढलेले होते इन्फ्लेशनमुळे. तर मी सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिले की आजपासून आपण 30 दिरहम घ्यायची. मी उभा असताना तो पेशंट म्हणाला की सर, रिसेप्शनिस्टला म्हणाला की सर हमेशा 25 लेते, आज क्यों 30 लेते? तो माय रिसेप्शनिस्ट गेव हिम एन एक्सप्लेनेशन कि हर चीज़ की कीमत बढ़ गई है. आई वॉज शॉक्ड. यू नो व्हाट द पेशेंट सेड? नहीं सर, आप 25 ले लो, मेरे को 5 रुपए का खाना खाने का है. And this was happening in 2002. 2002 पासून जे मी 30 दिरहम करणार होतं ते परत मी 25 वर केले, आणि आजही मी 25च दिरहम घेतोय. या सगळ्या प्रवासात डॉक्टर काही निराशेचे क्षण आले असतील, काही पेशंटनी फसवलं असेल, काही वाईट अनुभव आले असतील. हाऊ डू डील विथ दॅट? फ्रँकली स्पीकिंग, जे काही वाईट अनुभव आले, अगेन फ्रॉम अवर नेबर्स ओनली. I have doctors who are from the neighboring countries. They themselves say कि सर, जो हमारे गांव के लोग हैं उनसे थोड़ा ज़्यादा पैसा लो क्योंकि यही अपने को डुबाने वाले हैं. They come with a crooked mind. म्हणजे I'll tell you, आमच्याकडे touchwood till today not a single medical legal complaint. There was no medical. तिथे things are very strict. If the patient is not satisfied with your treatment, he picks up the phone and calls the ministry and tells them that I went to this clinic, I am not satisfied. सगळ्यात पहिले त्या डॉक्टरचा पासपोर्ट तो पोलीसवाला येऊन घेऊन जातो. सो दे आर व्हेरी स्ट्रिक्ट. 35 वर्षात एकही इन्सिडन्स असा नाही झाला, एक्सेप्ट 1 or 2 times नेबरिंग पीपल केम इन, दे वॉन्टेड टू एक्स्ट्रॅक्ट मनी. मग त्यांच्या मागे आम्ही आमचे डॉक्टर त्यांचेच जातवाले लावून टाकतो, बा तुम्ही सांभाळा यांना म्हणून. एक शेवटचे 1-2 प्रश्न आहेत, ते म्हणजे यश या शब्दाचं तुमचं परिमाण काय हवं आता संजय पैठणकरांना आयुष्यात? See, I always define success as a road between my ambition and achievement. The road between my ambition to my achievement is called success. I am successful because of 3. I have learned growth where the number has increased. I have progressed where I have increased the numbers, plus I have done it with the discipline and honesty. And today I am successful because I have grown. I have done it with honesty and discipline. And the most important part is humanity.
today everything what I feel successful is the happiness what I have given to the people. म्हणजे आज दुबईमध्ये हे गरीब लोक मला ओळखतात की तुम्ही टी व्हीवर पाहिलं की ट्रस्ट, म्हणजे मी जरी इंडियाचा असलं तरी मला पाकिस्तानी पेशंट ट्रस्ट करतात. इट्स अ बिग थिंग. सेकंड, द गव्हर्नमेंट हिमसेल्फ दे आर ट्रस्टिंग मी अँड टेलिंग मी टू do certain things which they are not doing it. So I am successful because I am happy in doing what I am doing. वा वा. प्रेक्षको, अशा प्रकारचा डॉक्टर आपल्या आयुष्यात असू शकतो की जो 25 वर्ष स्वतःची फी वाढवत नाही आणि तरी देखील उत्तम दर्जाची सेवा अशा लोकांना पुरवतो ज्यांना आत्तापर्यंत मेडिकल सेवा आणि साधी सोपी सेवा सुद्धा मिळत नव्हती. देवदूत या शब्दाचा अर्थ काय असेल ना, तर तो या माणसामध्ये दिसतो. डॉक्टर तुम्ही सुद्धा असं म्हणण्याच्या काळात तुम्हीच डॉक्टर, तुम्हीच असं म्हणायला लावणं हा एक फार मोठा जर्नी आहे. त्याहीपेक्षा सुद्धा हे जे बिझनेस मॉडेल डेव्हलप केलं ना त्यांनी, की ज्याच्यामध्ये पेशंट फर्स्ट हे खऱ्या अर्थाने पहिलं आहे आणि प्रॉफिट कम्स ॲज अ पार्ट ऑफ इट. मला असं वाटतं हेच ते व्हॉल्यूम बेस मॉडेल की ज्याच्यामुळे आपण ग्रामीण भागामध्ये की जिथे डॉक्टर्स जनरली पोचत नाहीत अशा ठिकाणी सर्व्हिसेस देऊ शकतो. ज्या ठिकाणी ते प्रॅक्टिस करतात तिथलं हवामान फारसं फ्रेंडली नाही आहे. मी तुम्हाला माहिती आहे, मी अनेकदा दुबईला आलेलो आहे. सरकार सांगतं 50 डिग्री टेम्परेचर, बट इट्स ऑलवेज 55 विच इज व्हेरी डिफिकल्ट. एक रस्ता जरी क्रॉस करायचा असेल तरी भोवळ येऊन पडलेली माणसं मी पाहिलेली आहेत. त्या आखाताच्या तप्त तेलावर आणि त्या तेलानं आलेल्या व्रणावर जर भारतीय मलम कोण लावत असेल ना, तर ते आपले संजय पैठणकर. थँक्यू व्हेरी मच डॉक्टर. यू आर डुईंग अ फॅन्टॅस्टिक जॉब. सिन्स एव्हर बिफोर यू चेंज द रिलेशनशिप बिटवीन डॉक्टर अँड पेशंट.